नमस्कार मंडळी, मी भूषण गावडे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, हाली बजेटच्या व्हिडिओमध्ये रिव्ह्यूज येत होते की परशुराम घाट याचं काम कुठपण झालं आहे, चालू आहे की नाही ते सगळं दाखवा. सध्या कसं माहिती का, दुपारी 12 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे ना, घाट मोठ्या वाहनांसाठी अवजड वाहनांसाठी बंद आहे, त्यामुळे दाखवू शकत नाही. पण हां, रात्रीचं मात्र नक्की दाखवू शकतो. झालं असं की मी 8 तारखेला आलो होतो गावी आणि लगेच 10 वाजेपर्यंत मुंबईला गेलो. काही का मेन प्रॉब्लेम झाला ॲक्च्युली माझ्या सिमकार्डमध्ये, आणि प्लस माझे प्रोजेक्ट होते ते सुद्धा इथे अर्धवट राहिले. म्हटलं इथे येऊन पूर्ण होतील पण नाही, तर मुंबईला गेल्याशिवाय काही होणार नाही. तर जाताना ट्रेनने गेलो आणि गावी येताना रिटर्न लग्जरी बसने आलो. तर म्हटलं आता जातोच आहे, तर परशुराम घाटचं सध्या काम कुठपण चालू आहे, कितपर्यंत टप्प्या का मधले मधले पॅच किती कम्प्लीट झाले ते पण दाखवीन. आणि गॅरंटेड सतो 100% मंडळी, येत्या वर्षभरामध्ये काम मात्र फर्स्ट क्लास होणार आहे. मी तर दर्शन घेतलंच आहे, तुम्हीसुद्धा घ्या. आणि हो, येता येता आहे ना वरून दादांचं आगमन झालं, पाऊस पडला धो धो धो, पूर्ण रस्ता मात्र एकदम काय म्हणतो निसरडा झाला, ते बघायला मिळेल तुम्हाला. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. काम तर जोरदार सुरू आहे मंडळी, कारण ऑब्विसली दुपारी 12 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रस्ता बंद असतो मोठ्या मोठ्या वाहनांसाठी. धुळीचं प्रमाण जास्त तर नाही म्हटलं तरी बरोबर ना साहेब? हे बघा, आता तुम्ही स्वतः लाईव्ह बघा. भीती वाटते काय माहिती का, आजूबाजूला दगडी जेवले आहेत, एकदम काहीतरी आलं कोसळलं तरी पुन्हा हा रस्ता ब्लॉक होऊ शकतो. सो इथून जे 2 व्हीलरवाले पास होत असतील ना, 2 व्हीलरवाले, त्यांनी तर पहिली सावकाश गाडी चालवली पाहिजे, सावकाश. तेव्हा ह्या साईडला वजून स्ट्रेट स्ट्रेट असा रस्ता ना, स्ट्रेट स्ट्रेट है ना. हां सरळ रस्ता, आपल्याला माहिती पडेल येता येता, वर्षभर माहिती पडेल रस्ता किती झाला आहे तो कामकाज. इथे मधला पॅच ओके ओके आहे, चांगला आहे. हां 5 वर्ष जातील. हे बघा ह्या साईडला बघतो जी मोठी मोठी हे दिसतात ना, भीती वाटते खाली कोसळते का म्हणे. बाग कोसळणार तर नाही म्हणा, पण सांगू नाही शकत नाही. कारण सध्या ते पाऊस पण पडतोय, कालच पाऊस पडून गेला. Thank you.
बघा वाजले ठीक सकाळचे 5:15 आणि 5:15 असता सुद्धा काम चालू आहे बघा ह्या लाईनला. हो बाहेर कामकाज आहे, सुरुवात चालू आहे. येईल वर्षभरामध्ये आपल्याला निकाल पाहायला मिळेल याचा. सध्या पावसाची फक्त जरा चिन्ह जरा असली त्या गाडी फक्त जरा सावकाश चालली पाहिजे. हा चिन्ह म्हणजे हा घेऊया ना घेऊया. आणि आमचे आजचे पायलट हा नेहमीचेच पण मी आज स्पेशली आलो आहे परशुराम घाट. तो सुद्धा आपल्याला दिवसा ढळा दाखवायला नाही भेटणार कारण गाड्या जास्त बंद असतात इथून हेवी गाड्या. तर म्हटलं रात्रीचा प्रवास करूया आणि दरवेळी आपला रात्रीचा प्रवास होतो नेहमी. हे बघा हे बघा या साईडला स्वतः बघा तुम्ही. हां हे महाराष्ट्र पोलिसांची बॅरिकेड. हां जे दुपारी तुम्हाला जास्त पाहायला मिळतील ते या लाईनला का. परशुराम घाट आम्ही खाली उतरलो. आता थोड्या वेळात आम्हाला लागेल चिपळून. आणि बाजूलाच पास झाले इलेक्ट्रिक इंजिन आणि माल डब्बा मालगाडी. इलेक्ट्रिक इंजिन चालू आहे, टेस्टिंग चालू आहे. तर कधी वाट बघू एक्सप्रेसनं लागते कधी एक्सप्रेस म्हणा किंवा सुपरफास्ट एक्सप्रेस पॅसेंजर लागेल लागेल जून महिन्यामध्ये नक्कीच लागेल. परशुराम घाट तुम्ही बघितलात काय सध्या करंट स्टेटस आहे. दिवसा डबा नाही दाखवू शकत का बंद असतो पुन्हा वाहनासाठी मोठमोठ्या वाहनासाठी. आणि आता जर पुढे आलो आरवलीला तर पावसाने धमाकेदार एंट्री केली आहे. तुम्हीसुद्धा बघून घ्या. हे बघा आता आम्ही आरवलीला आहोत आरवली आणि पावसाने धमाकेदार एंट्री केली आहे. अक्षरशः लाईट पण गेली या साईडला. म्हणजे गाडीची लाईट ना आजूबाजूची लोक त्यांची लाईट गैरसमज करून घेऊ नका. बघा बघा ओव्हरटेकिंग बघा ओव्हरटेकिंग वाले बघा पावसाच्या रोड पूर्ण हे काय निसरडा. ओव्हरटेकिंग मात्र करणं थांबत नाही. माणूस
ना जरा खंटे जाओ कोई जरा इतना ही कर सकते हैं घंटा तो निसर्ग संतोष है एक घंटा निसर्ग संतोष है।